मुंबईतलं सिद्धिविनायक मंदिर हे तसं प्रसिद्ध देवस्थानच, मात्र या विघ्नहर्त्याच्या मंदिरात एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलेला आहे। हा धक्कादायक प्रकार म्हणजे मंदिरातल्या पुजाऱ्यावर भाविकांकडून सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण करण्यात येणाऱ्या पैशावर डल्ला मारण्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे। या विरोधात मंदिराच्या न्यासाकडे आतिश करंजावणे यांनी तक्रार केलेली आहे। तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाणार असल्याची माहिती देवस्थानाकडून देण्यात आलेली आहे। तर आपण बघतोय की सिद्धिविनायक मंदिर हे मुंबईतलं किंबहुना महाराष्ट्रातलं किंबहुना जगातलं एक प्रसिद्ध देवस्थान आहे, आणि याच मंदिरातल्या पुजाऱ्यांवरती एक गंभीर आरोप मुंबईतल्या एका भक्तानं केलेला आहे। त्यांनी गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करण्यासाठी जे पैसे दिलेले होते ते पैसे मंदिरातल्या एका पुजाऱ्यांनी दानपेटीत न टाकता स्वतःच्या कंबरपट्टेमध्ये खोचून ठेवले असा आरोप या भक्तानं केलेला आहे। आणि या संदर्भात त्यांनी मंदिरातल्या गाभाऱ्यातले CCTV तपासावे अशा आशयाची एक तक्रार देखील मंदिर न्यासाकडे केल्याचं दिसून येत आहे। लोकही सुद्धा सामील आहेत, पैसे घेऊन चोरतात आतमध्ये, 50, 100, 150 असे पैसे घेऊन चोरतात। सर्व मी बघते, मी बोलते सुद्धा त्यांना की तुम्ही असं करू नका, गरीब लोकांना सुद्धा घ्या, पैसे वाल्यांनाच घेऊ नका। आणि असे मागच्या मागे असे हात पैसे घेऊन ते आतमध्ये सोडतात। हा भ्रष्टाचार झालेला आहे सिद्धिविनायकला, समजा पैसे खायची कामं करतात। भयंकर असा आरोप या भक्तांनी केलेला आहे। मुंबईतलं प्रसिद्ध देवस्थान सिद्धिविनायक न्यासाच्या मंदिरावरती आणि तिथल्या पुजाऱ्यांवरती हा आरोप करण्यात आलेला आहे का तिथल्या पुजाऱ्यांनी गणपती बाप्पाच्या चरणी वाहिलेले पैसे हे गणपती बाप्पाच्या दानपेटीत न टाकता स्वतःकडेच ठेवल्याचा आरोप करण्यात आलेला आहे। या संदर्भात अधिक बातचीत करूयात आमचा प्रतिनिधी हेमंत बिर्जे याच्यासोबत, त्याच्यासोबत तक्रारदार आतिश करंजावणे देखील आहे। हेमंत, आपण बघतो की खूप गंभीर आरोप आतिशच्या वतीनं करण्यात आलेला आहे, नेमकं काय आतिशचं म्हणणं आहे त्याला शॉर्टमध्ये विचारशील? तुषार, आतिश करंजावळकर आमच्या बरोबर आहेत, ज्यांनी थेट आरोप सिद्धिविनायक न्यासाकडे केलेला आहे आणि त्याचं CCTV फुटेज पण आहे आणि त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्या पद्धतीचा जो उल्लेखही केला आहे। या संदर्भातली आता चौकशी नेमकी काय सुरू आहे याबद्दल आतिश बोलतील। आतिश, नेमकी काय चौकशी सुरू आहे? सिद्धिविनायक न्यासामधले पुजारी कशा पद्धतीने हातचालेकी करतात? हातचालेकी म्हणजे ते त्यांना बंडाण्यातील चोर असं म्हणता येईल आपल्याला। हा जो बंडाणा आहे, जे भाविक, जे कोण भाविक मंदिरामध्ये येतात आणि आपल्या श्रद्धेने फुलना फुलाची पाकळी म्हणून त्या गणपतीला पैसे अर्पण करतात बाप्पाला, ते पैसे तो भाविक गाभाऱ्यातून बाहेर गेल्यावरती ह्या बंडाण्याला ते लपटून स्वतःकडे ठेवले जातात। त्यानंतर मी हा प्रकार संबंधितांकडे आणून सांगितला। त्याच्यानंतर त्यांना जे चंद्रकांत मुळे म्हणून आहेत त्यांना बोलवण्यात आलं आणि रवी जाधवांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता ते म्हणाले की आम्ही नंतर दानपेटीत टाकतो। मग आधी असे अधिकार त्यांना कोणी दिले? तर त्याची मी त्यांची रीतसर तक्रार केली आणि त्यांच्याकडे गेल्या एक वर्षीपूर्वीचं तिथपासूनचं आत्तापर्यंतचं CCTV फुटेज गाभाऱ्यातलं हे तपासायची मागणी केली। ही अगदी बरोबर आहे हेमंत, आपण बघतोय की आतिशनं तक्रार केलेली आहे आणि CCTV तपासण्याची मागणी देखील केलेली आहे। आपल्या सोबत सिद्धिविनायक न्यास मंदिराचे अध्यक्ष आदेश बांदेकर जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात। आदेशजी, हा जो आरोप एका भक्तानं केलेला आहे तो तुम्हाला पटतोय का? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याबद्दलची जी काही तक्रार दाखल झालेली आहे त्या तक्रारीची अत्यंत गंभीर अशी दखल घेण्यात आलेली आहे। आणि दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक तर नेमकं काय झालेलं आहे सत्य त्याच्याबद्दल काल मी बोलणं केलेलं आहे, मी सगळे CCTV फुटेजही तातडीने घेऊन त्याच्याबद्दलच त्यांचं म्हणणं जे आहे ते त्यांनी तक्रारमध्ये नोंदलेलं आहे तेही बघितलेलं आहे आणि त्याबद्दलची चौकशी तातडीने सुरू केलेली आहे। पण त्याचबरोबर दुसरा विषय हा सुद्धा आहे की दानपेटी तिथे ठेवलेली असताना भाविकांनी सुद्धा आम्ही आवाहन करतो आहोत, सगळ्यांना आवाहन करत असतो की प्रत्येकाने पैसे हे दानपेटीत टाकले पाहिजेत, ते एखाद्या गुरुजींच्या हातात देणं हे अत्यंत चुकीचं आहे। त्यामुळे नेमकं काय झालं याची सत्य असत्यता पाहून याबद्दलचं विधान करणं जी काही असेल ती होणार। आदेशजी, ज्या पद्धतीने या गणेश भक्तानं तक्रार केलेली होती की तुम्ही त्यांनी वेळ देखील दिलेली आहे का या संदर्भातलं CCTV फुटेज तुम्ही तपासा, तर त्याला काही सुरुवात केलेली आहे का आणि खरोखरच या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाईल का?
शंभर टक्के चौकशी तर होणारच, कारण कोणीही कुठल्याही पद्धतीने, कारण अत्यंत स्वच्छ पद्धतीने जेव्हा काम चालतं त्यावेळेला भाविकालाही त्रास होऊ नये, भक्तांनाही तिथे येणारा त्रास होऊ नये, आणि त्याचबरोबर कोणाच्या भावनाही दुखावल्या जाऊ नये, आणि ही सगळ्यांचीच जबाबदारी आहे. तर या जबाबदारीतून जर काही चुकीचं झालेलं असेल ते सिद्ध झालं तर नक्की कारवाई होणार. पण त्याचबरोबर पुन्हा तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की अनेक लोक तिथे अनेक भाविक येत असतात, गाभारा लहान आहे, खूप गर्दी आहे, अशा वेळेला ज्या वेळेला पैसे सारखी गोष्ट आहे ती त्या तिजोरीत टाकली पाहिजे, त्या पेटीत टाकली पाहिजे, कारण त्या पेटीतून येणाऱ्या दानातून अनेकांची रुग्णांची बिलं अनेक लोकोपयोगी उपक्रम होत असतात. तर त्यासाठी हे जे काही प्रत्येकाचं डायलिसिस असेल किंवा काही असेल हे जे होतं त्या डायलिसिस मध्ये सुद्धा उकळत तो आशीर्वाद त्या भाविकाला मिळत असतो आणि त्या पैशातून ते होत असतं. त्यामुळे समोर ठेवलेल्या पेटीमध्ये दान टाकावं एवढे आम्ही आवाहन करतो, सातत्याने करत असतो. तरी सुद्धा कुणीही वैयक्तिक असं कुणाच्या हातात ठेवू नये हे सुद्धा या माध्यमातून मी आवाहन करतो. धन्यवाद आदेशजी, तुम्ही आवाहन तर सगळ्या गणेश भक्तांना केलेलं आहे आणि त्याचबरोबर घडल्या प्रकाराची चौकशी करण्याचं आश्वासन देखील जय महाराष्ट्राच्या माध्यमातून या तुम्ही गणेश भक्तांना दिलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.